3 वाजता नाही, लवकर जाऊया. हे बघ हे बघ हे बघ, कवरा मोठा हाय बघ, कोको. तर नमस्कार मित्रांनो, मॅड एन्जॉयकर आमच्या कोकण यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत स्वागत असा. तर हिंजळे करून झाला. हिंजळे म्हणजे आपला गाव हिंजळे, आणि हिंजळ्यातनं विलय कणकवलीत. आणि जेव्हा जसं पाऊस सुरू झालो, पाऊस लागलो तसं म्हटलं चला आता आपण आपल्या जागेवरती जाऊया. तर इले मी कणकवलीत, आणि कणकवलीत गेल्यानंतर बेकार म्हणजे जोरदार पाऊस. बघ आता पण लागता पावसा, बेकार आलो पाऊस लागता. तर मेन मुद्दा म्हणजे आता पावसाळा सुरू झाल्यानंतर आपला काही दरवर्षीप्रमाणे जसं काय म्हणजे मासे कुर्ले काय असतात काय नसतात आपल्याला दाखवूक भेटत तसं आपण दाखवणार. तर आत्ताच सकाळी नितेश संदेश त्याच्यानंतर तो भेटते आपलं बारको, तर ते बोलले की मासे पकडूक जाऊया. आणि तर मग आता खाली थांबलेत ते, आणि मग मासे पकडूक जाव. तर मासे पकडूक भेटले तर मासे पकडूक भेटणार, त्यानंतर आपल्याला काय ना काय भेटत कुर्ले भेटतील तर आपण तुमका दाखवणार. तर चला मग व्हिडिओवरती चालू राहा. मी आता जाते खाली आणि मग आपल्याला काय भेटतात बघूया. तर चला. काय आला? अरे दुपारी जाऊया. हा असं ठीक आहे. 3 वाजता नाही, लवकर जाऊया. बघूया आता काय होता, काय भेटता काय. आचरेकर भाऊ काका, भाऊ आचरेकर म्हणजे काका भाऊ काका. बघूया आता काय नेतात ते. ह्या काय असता? कोके कोके. ह्याच्या पण आतमध्ये मास असता ना. किती नेतलं भाई ना, शोधू गायलंय मग तो भेटतले. तुका पाटात बहिणा दिसलंय ग. दिसले म्हणजे आमचं दिसले. आपले शिंपले असतात तसे याच्यात मास असतात. एका कोके म्हणतात मित्रांनो. हे कोपऱ्यात भेटतात ना. हा कोपऱ्यात भेटतात वरती. पावसात पहिल्या पावसात म्हटला तरी झालात, पण ते शेवटपर्यंत असतात असं काय नाही. पहिल्या पावसात कोके बोलतात ते का, त्याच्या आतमध्ये मास असतात ते उकडून खातात ना रे. हो बहिणा धबधबो बघा, धबधबो. धबधबो नवीनच बांधकाम केल्याने गटराचा, आणि एवढं फोर्स असा की माका वाटतं आरामात बिट्ट्यासारखं माणूस आरामात भावू शकता आहे ना. बघा आपले बबन काका उतरतात वाटतं खाली. बबन काका खाली उतरतात, बघूया काय भेटतले मग. एका धरून उतरा, एका धरून उतरा. हो तोंडातला उतरा काय नाही. किलर लुक. काय काय भेटणार सांग मग भाऊ. साडी धुतली हा पायाखाली जाऊ होई. मग त्याची मी उलटी अरे माकडा.
सोडलं कशाक? हे बघूया खाली जाऊ काही नेतात तर जाऊया चल. नदीत न काहीतरी काहीतरी नेता ना. चल चल दाखव कायता. अरे हे नाही नेता तो पुढे हा. चला चला लवकर. तर मित्रांनो वटराच्या तोंडावरती गेलेला मासे पकडूक तर आमका मासे काय दिसक पण नाही आणि भेटक पण नाही. तर आता परत चल्ला वरती वापस माझ्या तिकडनं येईल. तर आता जाता जाता ते कोके म्हणून मगाशी तुम्हाला दाखवले ते कोके म्हणून पकडत जाणार. म्हणजे काय नाही काय म्हणून तरी आपण आता एवढा इला तर काय नाही काय म्हणून तरी पकडून दाखवा. तर मग बघूया ह्या नाही तर ता तरी. तर आता बघूया कोके किती भेटतात ते. पुढे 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 भेटूया भाऊ काका पुढे. हृदयी ए ए मला सावकार झाल्यासारखं वाटतंय. घुसमा टाक झाला. ओय शोध शोध बिट्ट्या शोध लवकर. नाही रे आता दिसाचे बंद झाले बा. बिट्ट्या धर. तेरी मेरी दोस्ती है. ओ कांबळे कोके पकडतात कोके. कोके तुम्हाला माहित आहे ना व नाही माहिती. ती साडी नेसव गुया ती बिट्ट्या घेऊ गई ती. भेटली भेटली नित्यात. मेरी जिंदगी सवारी मुझको. नाही रे पटकन भेटती. हो मेलो व्हिडिओ. ए जावा तुम्ही हो कांबळे जावा तुम्ही. एका उचल संध्याला पकड. दिखाओ पब्लिक को दिखाओ. तर याला म्हणता मित्रांनो कोका. कोका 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 कोका. या कोपऱ्यात भेटणार रे 100%. येलो परत. अरे जा तू तू हे काय केलं.
अरे त्यांच्यासोबत जायचा. वरती हा सर्वेशाक भेटले. सर्वेश काय आला. या साडीचा काय उपयोग झालो ना. ते साडी बिट्ट्या की नेसूच्या. ए ती बहिणा साडी काढ त्याच्यातली. ती ऐकलं लोका बहिणा बघल्यानंतर म्हणतील काय आणल्याने पकडून काय नाही. साडी काढ. किती वाजता जाऊया रे. जाऊ की जाऊचा लवकरच जाऊया. आणि नका पोचवा. तर चला मग हा ते आता लावूया. येऊ नको म्हणता. मगाच्या जागेवरती परत ते बघून काका म्हणतात की थै लावूया. आणि माझा अवतार येऊ ना लय बेकार झालेला असा कळला. तर चला तर काय नाही मित्रांनो. हे नाही लावत आता आम्ही साडी वगैरे काय. तर आता हे बुकेच भेटतात काय बघूया. तर बघा फिरतोच बुकांसाठी. चला बघा. तर बघूया. उकल आता काही दिसत नाही. जाने कहा मैं कर चला. अरे फिसल गया ये तूने क्या किया. ये तूने क्या किया. तुम इतनी अच्छी हो किस लिए. तुम इतने भोले हो इसलिए. बता भेटत रे थोय. वा वा संदेश बुवा. पाटा देतले. बघ केवढा मोठा हाय बघ. कोको त्याला केवढा मोठा हाय. बघ तरी बघ. दोन जोडी. ये देखो त्या आपल्या कोपरो ना छान मारू. बस. तर मित्रांनो आम्ही काय जास्त लांब नाही असाव. आम्ही आमच्या वाडीतच असाव. तर बघा इकडे आपलं स्तंभ. त्यानंतर आणि हा आमचा प्रॅक्टिसचा ग्राउंड मैदान. तर हेच शोधतो आम्ही. आपलं रस्तो आहे बघा वरती बाजारात जाण्यासाठी.
तर मित्रांनो आजचा आमचा काम आहेच संपला, कारण काय आपलं आजचं व्हिडिओ संपूचा वेळ झालो, कारण काय 12 साडेबारा 1 वाजले आहेत आणि आमका कोके भेटले आहेत हे बघा. तर कोके भेटले आमका आता ह्याच्याचं समाधान मानून तर लागत. तर मग ह्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल शोधले असते पण आमका पुढे कसं कुर्ल्यांका पण जाऊचा त्याच्यामुळे आता पुढे तर शोधला बघूया. असता अजून. पाऊस जर जोरात लागलो तर मग काय व्हिडिओ बनवू भेटायची नाही कुर्ल्यांची, नाही तर मग बनवीन कमी पाऊस असलो तर. तर मग चला, व्हिडिओ तुमका आवडले तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्यानंतर ह्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असलात तर आमचा कोकण या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या व्हिडिओवरती लाईक येतात आणि चांगल्या प्रमाणात म्हणजे थोडक्यात आपले व्ह्यूज पण जातात. पण मित्रांनो कमेंट करा, कमेंट कोण जास्त करू बघत नाही. प्लीज कमेंट करा, काय तुमका आवडतं, काय कसा बनवू मी, किंवा काय माझी चुका असतील ते तुम्ही सांगा प्लीज, म्हणजे मी त्याच्यात सुधारणा करीन. तर चला मग आजची व्हिडिओ मी हेच संपवत आहे. तर रोजच्या प्रमाणे आपण भेटूया पुढच्या येणाऱ्या लवकरच नवीन व्हिडिओत. तर रोजच्या प्रमाणे आपण टाटा आणि बाय बाय, लवकरच भेटूया.